नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ। आज श्री गणेश जयंती होती। सकाळी लवकर आवरून छान मनोभावे देवाची पूजा केली, आरती केली, नित्यसेवेचे सगळे देवासमोर बसून वाचन केले, आवर्तन केली। आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे शांततेत सगळं केलं। नंतर तीळ भाजून घेतले, एकीकडे गूळ चिरून घेतला आणि तिळगूळ तयार केले। गणपती बाप्पाला आज तिळगुळाच्या मोदकांचा नैवेद्य दाखवण्यासाठी तिळगुळाचे मोदक तयार केले। सध्या इकडे संत्री खूप छान आलेली आहेत। आज दोघांचा आमचा उपवास होता, त्यामुळे ज्यूस करून घेतला आणि मुलीला पनीर पराठा करून दिला। मुलीची अमेरिकन मैत्रीण दाबेली खाण्यासाठी दुपारी येणार होती, त्या दोघींसाठी म्हणून दाबेली तयार केली, बटाटे उकडायला लावले आणि दाबेलीची भाजी तयार करून ठेवली आणि दाबेली तयार करून दिली त्यांना। नंतर आम्ही मंदिरात निघालो। घरापासून मंदिर लांब आहे, मंदिरात जायला 40 मिनिटं लागतात। तिकडे पोहोचलो आणि आरतीला सुरुवात झाली। आरती करण्यासाठी गुरुजींकडून आरतीचे ताट मिळाले। आरती झाल्यावर थोडा वेळ मंदिरातच बसलो। नंतर जवळच एक पूजेचं साहित्य मिळणारं नवीन दुकान निघालं आहे, तिकडे गेलो। इन्स्टावर त्यांची जाहिरात मी बघितली होती। हे दुकान खूप सुंदर होतं। सगळ्या देवाच्या आणि पूजेच्या वस्तू तिकडे होत्या। झेंडूची फुलं पण तिकडे होती। तिकडून अष्टगंध आणि देवासाठी फुलं घेतली, त्यांचा नंबर घेतला, घरी परतलो। घरी आल्यानंतर हातपाय धुवून देवाला तिळगुळाच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला, आरती केली, सगळ्यांना सुखी ठेव म्हणून देवाकडे प्रार्थना केली। धन्यवाद।